हॅलो गाईज, तर आज मी करते झटपट आलू पोह्याची रेसिपी। चला तर मग सुरू करूया रेसिपी। मी इथे तेल घेतलेलं आहे, पोहे भिजून घेतलेत। आता तेलामध्ये मी सगळ्यात पहिले शेंगदाणे फ्राय करून घेते। ठीक आहे, शेंगदाणे चांगले फ्राय झाले की याच्यामध्ये कांदा बटाटा टाकलेला आहे मी, याच्यामध्ये हिंग टाकते आणि मिरची। ठीक आहे, बटाटा पोहे आहे ते, आलू पोहे, एक युनिक रेसिपी। नमक आणि हळद टाकली मी याच्यामध्ये। आता मी टाकते पोहे आणि शेंगदाणे जे फ्राय करून घेतले होते ते। यांना चांगलं हलवून घ्यायचे। 10 ते 15 मिनिटांनंतर आपले पोहे एकदम रेडी आहेत। त्याच्यावरून टाकते मी कोथिंबीर। ये आलू पोहे एकदम झटपट तयार आहेत।